भावांनो नमस्कार. बऱ्याच दिवसांनी जवळजवळ साधारण एक वाटतं 2-1 महिने झाले. 2-1 महिन्याच्या गॅपनंतर परत एकदा आपली वेतोबा ट्रॅव्हल्सने जाऊचं माझं योग जुळता. ॲज युजल माझं जर लोकेशन असतं तर तुमका माहितीच आहे कायमचा गोरेगाव आरे मेट्रो स्टेशनच्या बाजू म्हणजे साधारण त्या वाटेक बघलायचं विरवानी आहे. आणि हा माझा कायमचा लोकेशन ह्या असता. मी हयच उभो असते कायम. आणि आता हयसर बघलात तर गाडी येतली आहे साधारण एक 5-10 मिनटात. खूप वेळ लागत नाही. आणि आजचे जे आपले असत ते सगळे आपले रील बनतलं. आज आपलं व्हिडिओ शूटिंग नाही आता किंवा व्हिडिओ नाही येऊचो. आता आपण जाऊचो पूर्णपणे आपण एक रीलच बनायचो असतो. सगळे रील असतले किल्ल्यापासून जाईपर्यंत. तर आय होप तुम्ही एन्जॉय करशात. आपली गाडी येता तुमचं जर दिसत असत तर वेतोबा ट्रॅव्हल्स. आणि आपली जसं मी म्हणतो आहे गाडी हक्काची आणि प्रवास सुखाचो तसंच आहे. आणि आपली पाटी आयलँड पाटी गाडी आपली गेलेली आहे. वारंग ही गाडी माझी याच्यासाठी फेवरेट आहे कारण कायम आपली गाडी हक्काची आहे. कितीही काय झाला तरी आपणाक टाकून जाणार नाही. मेन म्हणजे ते आपले पार्टनरमध्ये एकदम होय रे आज आहोत मध्ये हो.